आपण जो प्रश्न विचारला की नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून तुमची तयारी होती, खरं आहे मी 2 वर्षापासून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीची खूप चांगली तयारी केलेली होती. तुम्ही दुसरा प्रश्न विचारला की पालकमंत्री गिरीश भाऊ महाजनांनी आपल्याला उमेदवारी न दिल्यावरही आपण पक्षाचं एकनिष्ठेने काम केलं. खरं आहे पक्षापेक्षा कोणी मोठा नसतो, पक्षाने उमेदवारी दिली जरी नसेल परंतु देईपर्यंत आपण लोकशाही मार्गाने मागितली पाहिजे, ती मागितली होती मी, परंतु पक्षाने निर्णय घेतला आणि सीमाताई हिरेंना उमेदवारी दिली आणि तरीही मी पक्ष म्हणून सीमाताई हिरेंना किती मदत केली ही सर्व नाशिककरांना माहिती आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना माहिती आहे. पक्ष ठरवीन, पक्ष जो निर्णय घेतो तो मान्य करायचा असतो, पक्ष जी जबाबदारी देईल ती पार पाडायची. तिन्ही मतदारसंघात मी आजच नाही गेल्या 35 वर्षापासून कामकाज करतो या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये, आणि जिथं जिथं आपला पक्षासाठी काम करण्याची संधी मिळते, गिरीश भाऊंनी, रघुनाथजी कुलकर्णी साहेब, गिरीश पालवे यांनी सर्वांनी तिन्ही मतदारसंघात काम करायला सांगितलं. माझ्या परीने माझा मुलगा असेल अमोल पाटील, माझी पत्नी लता पाटील, माझे संपूर्ण हितचिंतक मित्र परिवार या सर्वांनी त्या नाशिक शहरात, खास करून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात खूप मोठं काम करून सीमाताईंना अजून राहुल ढिकले निवडून येणं गरजेचं होतं.